नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण थर्मोडायनामिक्स या सब्जेक्टच्या ऑब्जेक्टिव्हचा सेकंड पार्ट बघणार आहोत. तर सुरू करूया. आजचा पहिला ऑब्जेक्टिव्ह बघा, द रिलेटिव्ह ह्युमिडिटी ड्युरिंग कुलिंग अँड डिह्युमिडिफिकेशन ऑफ मॉइस्ट एअर. आपल्याला रिलेटिव्ह ह्युमिडिटी विचारली आहे ड्युरिंग कुलिंग, ठीक आहे. कुलिंग आणि डिह्युमिडिफिकेशन म्हणत आहे. तर रिलेटिव्ह ह्युमिडिटीवर काय फरक पडेल. तुम्ही सायकोमेट्रिक चार्टवरचा क्वेश्चन विचारला आपल्याला. बघा, कुलिंग सुद्धा म्हटलं आहे, ठीक आहे. कुलिंग आणि डिह्युमिडिफिकेशनचा ग्राफ बघा या प्रकारे येतो, ठीक आहे. या प्रकारे तो कृपा येतो. बघा मित्र हो, हा थोडा कन्फ्युजिंग आहे क्वेश्चन. म्हणजे ॲक्च्युली ते तुम्हाला थोडंसं डोकं लावावं लागेल. कसं आहे, या साईडनं जर आपण आलो तर रिलेटिव्ह ह्युमिडिटी वाढते, ठीक आहे. रिलेटिव्ह ह्युमिडिटी आपण फायनल डिनोट करतो, रिलेटिव्ह ह्युमिडिटी वाढणार, बरोबर. परंतु आपण कुलिंग तर करत आहे, ठीक आहे. कुलिंगचा ग्राफ या पद्धतीत येतो आणि डिह्युमिडिफिकेशन करतो, ठीक आहे. डिह्युमिडिफिकेशन बॅक साईडने खालच्या डायरेक्शनने, आणि हे असेल कुलिंग. आणि यांच्यात जर मध्ये आपण ग्राफ असा या पद्धतीने जर जॉईन केले तर हा असेल आपला कुलिंग अँड डिह्युमिडिफिकेशन. बघा मित्र हो, या प्रकारे लाईन्स असतात रिलेटिव्ह ह्युमिडिटीच्या, ठीक आहे. रिलेटिव्ह ह्युमिडिटीच्या लाईन या प्रकारे असतात. तर कसं होऊ शकते बघा, एकतर या इथं समजा 0 आणि इथं असेल 100, ठीक आहे. तर या प्रकारे जर ग्राफ होत असेल तर नक्कीच काय होऊन जाईल, रिलेटिव्ह ह्युमिडिटी कमी होऊन जाईल, ठीक आहे. म्हणजे वाढेल. या प्रकारचा ग्राफ असेल तर वाढेल. परंतु जर कुलिंग कमी प्रमाणात होत असेल, ठीक आहे, तर कुलिंग कमी प्रमाणात होत असेल आणि जो ग्राफ आहे तो बघा, समजा या ग्राफवर या, तर ग्राफ असा न होता एकदम थोडा एकदम मायन्यूट त्यात काय होत असेल, कुलिंग होत असेल, ठीक आहे. कुलिंग कमी प्रमाणात जर होत असेल तर मी डायग्राममध्ये बघा, थोडीशी जर कुलिंग होत असेल तर निश्चितच काय होईल, जे रिलेटिव्ह ह्युमिडिटी आहे ती कमी होणार, ठीक आहे. इथे बघा, दोन्हीही एक्झाम्पल जे आहे ते कुलिंग आणि डिह्युमिडिफिकेशनचे, ठीक आहे. दोन्ही लाईन्स कुलिंग अँड डिह्युमिडिफिकेशन डिनोट करते. परंतु रिलेटिव्ह ह्युमिडिटी एका ग्राफमध्ये इथे काय होऊन राहिली आहे, वाढून राहिली आहे, परंतु इथे काय झाली आहे, कमी झाली आहे, ठीक आहे. म्हणजे रिलेटिव्ह ह्युमिडिटी ड्युरिंग कुलिंग अँड डिह्युमिडिफिकेशन ऑफ मॉइस्ट एअर कॅन बी इन्क्रीज ऑर डिक्रीज. मलाच या क्वेश्चनचा आन्सर करायला खूप उशीर लागला, परंतु या दोन कंडिशन जर तुम्हाला समजले असेल तर तुमचा आन्सर समजून जाईल, ठीक आहे. म्हणजे काय होऊ शकते, रिलेटिव्ह ह्युमिडिटी कुलिंग आणि डिह्युमिडिफिकेशनच्या वेळेस कमी होऊ शकते आणि जास्त होऊ शकते, ठीक आहे. तर आता येऊ नेक्स्ट क्वेश्चनवर. द रिलेटिव्ह ह्युमिडिटी ड्युरिंग सेन्सिबल हिटिंग. आता सेन्सिबल हिटिंग करायचं आहे म्हणजे एक स्ट्रेट लाईन येईल, ठीक आहे. सेन्सिबल हिटिंग म्हणजे स्ट्रेट लाईन येईल. यावेळेस काय होणार आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी. आता रिलेटिव्ह ह्युमिडिटी बघा, ही लाईन असेल रिलेटिव्ह ह्युमिडिटीची, ठीक आहे. तर रिलेटिव्ह ह्युमिडिटी नक्कीच काय होतं, इथे वाढत आहे, ठीक आहे. ह्युमिडिटी काय होणार आहे, वाढणार आहे, इन्क्रीज होणार आहे ड्युरिंग सेन्सिबल हिटिंग. त्यानंतर बघूया, एन एअर वॉशर कॅन वर्क ॲज. तुम्हाला डायग्राममध्ये एअर वॉशर दिसत आहे. एअर वॉशर बघा फिल्टर म्हणून सुद्धा काम करतं, ह्युमिडिफायर म्हणून काम करतं आणि डिह्युमिडिफायर सुद्धा काम करतं. म्हणजे त्याला हीटर सुद्धा असतं, कूलर सुद्धा असतं, म्हणजे हिटरिंग कुलिंग अरेंजमेंट असते. त्यानंतर फिल्टर वगैरे सुद्धा आलेलं असतं, ठीक आहे. त्याच्यामुळे ऑल ऑफ द अबव काय करणार, तो एअर वॉशर म्हणून वर्क करणार. आता बघा, रँकाईन सायकल इफिशियन्सी ऑफ अ गुड स्टीम पॉवर प्लांट मे बी इन द रेंज ऑफ. आता रँकाईन सायकल जे आहे त्याची इफिशियन्सी आता विचारली आहे, जवळपास 35 ते 45% जवळपास असते, ठीक आहे. 35 ते 45% रँकाईन सायकलची इफिशियन्सी. त्यानंतर इन केस ऑफ हायपरबोलिक एक्सपान्शन ऑफ गॅस द हीट सप्लाइड इज. आता गॅसचं एक्सपान्शन कसं आहे, हायपरबोलिकच असणार आहे, ठीक आहे. हायपरबोलिक एक्सपान्शन म्हटलं त्यांनी. आता हायपरबोलिक असतं एक आणि एक स्ट्रेट असतं, ठीक आहे. आता स्ट्रेट लाईन असेल, आता आपलं हायपरबोलिक म्हटलं आहे, ठीक आहे. आता हायपरबोलिक एक्सपान्शन होऊन राहिलं आहे गॅसचं. याच्यामध्ये काय असतं, हीट सप्लाइड इज इक्वल टू असते, ठीक आहे. जितकी आपण हीट सप्लाइड करतो तितकं काय असते, वर्क डन होऊन जातं. म्हणजे जेवढी हीट सप्लाइड करणार तितकंच ते काय करणार आहे, काम करणार आहे, ठीक आहे. त्यानंतर द रिव्हर्सिबल इंजिन्स आर. रिव्हर्सिबल म्हटलं त्यांनी. रिव्हर्सिबल इंजिन कसे राहणार आहे, तर बघा मित्र हो, त्यात ते मोस्ट इफिशियंट, ठीक आहे. रिव्हर्सिबल असल्या कारणाने काय होणार आहे, मोस्ट इफिशियंट असणार आहेत. त्यानंतर बघा, गॅसेस कुड हॅव अन इन्फायनाइट नंबर ऑफ स्पेसिफिक हीट बट ओनली स्पेसिफिक हीट्स आर डिफाईन्ड. तर आपल्याला किती स्पेसिफिक हीट माहिती आहे, तर 2. एक म्हणजे स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर आणि एक दुसरी असते स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम, ठीक आहे. अल्कोहोल इज अ लिक्विड फ्युएल ऑब्टेन्ड फ्रॉम. अल्कोहोल तुम्हाला माहितीच आहे, व्हेजिटेबल्स पासून काय करतात, व्हेजिटेबल मॅटर्स पासून बनवतात.
अल्कोहोल म्हणजे जर तुम्ही विचार केला सरळ सरळ तुम्हाला न विसरणार तुम्ही अंगूरपासून दारू बनवतात, बरोबर आहे. तर ते या करून तुम्ही लक्षात ठेवू शकता अल्कोहोल हे व्हेजिटेबल पासून बनवतात वगैरे. ठीक आहे. त्यानंतर विच वन ऑफ द फॉलोइंग प्रोसेस ऑर सिस्टीम डज नॉट इन्व्हॉल्व हीट. आता हीट कशामुळे होणार नाही, तर तुम्ही इथे एक्झाम्पलमध्ये तुम्हाला बसून बघता येईल की अडायबॅटिक जे प्रोसेस आहे, ठीक आहे, यामध्ये हीट इन्व्हॉल्व नाही होत. ठीक आहे. अडायबॅटिक प्रोसेस इथे तुम्हाला दिसून आलं का, आता गॅस कॉम्प्रेस होऊन राहिला आहे. इथे अडायबॅटिक जर आपण कॉम्प्रेस किंवा एक्सपांड करणार असेल तर हीट तिथे येत नाही. ठीक आहे. तर अडायबॅटिक प्रोसेसमध्ये हीट इन्व्हॉल्व होत नाही. नेक्स्ट बघूया, फॉर स्टोरिंग अ गॅस विच वन ऑफ द फॉलोइंग टाइप्स ऑफ कॉम्प्रेशन विल बी आयडियल. आता आयडियल कॉम्प्रेशन पाहिजे आपल्याला. ठीक आहे. तर कुठलं कॉम्प्रेशन करावं लागेल, तर आयडियल असेल तर आपल्याला आयसोथर्मल करावं लागेल. ठीक आहे. आयसोथर्मल कॉम्प्रेशन करावं लागेल म्हणजे टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवून काय करावं लागेल, गॅस कॉम्प्रेस करावं लागेल. ठीक आहे. टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवून. त्यानंतर बघा, विच वन ऑफ द फॉलोइंग गॅसेस ऑबेस कायनेटिक थिअरी परफेक्टली. कायनेटिक थिअरी ऑफ परफेक्ट गॅस तुम्ही ऐकली असेल. ठीक आहे. तर ते परफेक्ट गॅसला लागू होते. त्यानंतर इज नॉट अ प्रॉपर्टी ऑफ द सिस्टीम. बघा, सिस्टीमच्या प्रॉपर्टी तुम्हाला माहिती आहे, एक्सटेन्सिव्ह आणि इंटेन्सिव्ह. ठीक आहे. एक्सटेन्सिव्ह आणि इंटेन्सिव्ह एक डिपेंड करते मासवर, एक डिपेंड करत नाही. तर यामध्ये हीट बघा, हीट एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी नाही आहे ना इंटेन्सिव्ह. ठीक आहे. हीट प्रॉपर्टीज नाही आहे. ठीक आहे. तर एक्झॉस्ट गॅसेस फ्रॉम अन इंजिन पोजेस विच ऑफ द फॉलोइंग एनर्जी. आता एक्झॉस्ट गॅसेस आहे तुम्हाला माहिती आहे, हाय व्हेलॉसिटी निघतात आणि हाय व्हेलॉसिटी असल्यामुळे त्याच्यात आपण काय करू शकतो, कायनेटिक एनर्जी. ठीक आहे. त्यामध्ये काय असणार, कायनेटिक एनर्जी असणार. डिफ्युजन काय आहे, तर डिफ्युजन म्हणजे सरळ एक मिक्सिंग असतं. ठीक आहे. तर आपण काय करतो, डिफ्युजन मध्ये मिक्सिंग करतो अनलाईक फ्लुइड्सचं. ठीक आहे. फ्लुइड्सही असतं किंवा फ्लुइड. ठीक आहे. आता फ्लुइड म्हणजे लिक्विड आणि गॅसेस दोन्ही येते. ठीक आहे. फ्लुइड म्हणजे लिक्विड आणि गॅस किंवा गॅसेस दोघांना आपण फ्लुइड म्हणतो, बरोबर आहे. त्यानंतर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स गिव्स रिलेशनशिप बिटवीन विच ऑफ द फॉलोइंग. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स मित्र हो, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स बघा, तो देते हीट वर्क अँड प्रॉपर्टीज ऑफ द सिस्टीम. हीट वर्क अँड प्रॉपर्टीज ऑफ द सिस्टीम. त्यानंतर बघा, द टेम्परेचर इन प्रोसेस इन विच वर्क इज डन बाय एक्सपांडिंग अ गॅस अंडर अडायबॅटिक कंडिशन. म्हणजे आपल्याला टेम्परेचरमध्ये काय इफेक्ट होणार आहे, तर अडायबॅटिक काय करतो आपण, अडायबॅटिक एक्सपान्शन करत आहे. अडायबॅटिक एक्सपान्शनमध्ये टेम्परेचरवर काय फरक पडणार आहे, जर आपण अडायबॅटिक एक्सपान्शन केलं तर निश्चितच टेम्परेचर काय होणार आहे, कमी होणार आहे. ठीक आहे. एक्सपान्शन करत आहे आपण गॅसचं या प्रकारे या साईडनं, तर काय होणार आहे, गॅसचं टेम्परेचर काय होणार आहे, कमी होणार आहे. ठीक आहे. गॅसचं टेम्परेचर कमी होऊन जाईल. थिओरेटिकली अ पेट्रोल इंजिन ऑपरेट्स ऑन. आता तुम्हाला माहिती आहे ऑटो सायकल. ठीक आहे. ऑटो सायकल तुम्हाला माहिती आहे, समजा पीव्ही डायग्रामवर जर आपण ऑटो सायकल काढली तर आपण या प्रकारे ऑटो सायकल काढतो. ठीक आहे. तर मित्र हो, बघून घ्या, एकदम इझी आहे क्वेश्चन, समजला तर फार इझी आहे. तर पेट्रोल इंजिन ऑपरेट्स ऑन, कारण आपल्याला ऑप्शन त्या प्रकारचे दिले आहे. ठीक आहे. व्ही आहे इथं, व्हॉल्यूम काय असेल, कॉन्स्टंट असेल. इथे सुद्धा व्हॉल्यूम काय कॉन्स्टंट आहे, तर हे ऑटो सायकल कॉन्स्टंट व्हॉल्यूम सायकल असतं. ठीक आहे. म्हणून पेट्रोल इंजिन ऑपरेट्स ऑन कॉन्स्टंट व्हॉल्यूम सायकल. त्यानंतर सायकल हॅज मॅक्झिमम इफिशियन्सी. एक लक्षात ठेवा, जी कार्नॉट सायकल असते या कार्नॉट सायकलला मॅक्झिमम इफिशियन्सी असते. ठीक आहे. त्यानंतर कार्नॉट सायकल इज, आता कार्नॉट सायकल सर्वांनाच माहिती आहे, रिव्हर्सिबल सायकल आहे. ठीक आहे. रिव्हर्सिबल तुम्ही बघितले असेल, सरळ एक स्क्वेअर बॉक्स होऊन जातो कार्नॉट सायकल, त्याच्यावर नेहमीच एरो असणार, रिव्हर्सिबल असणार. ठीक आहे. तर ती रिव्हर्सिबल सायकल आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, इज अन इरिव्हर्सिबल सायकल. खालीपैकी कुठली इरिव्हर्सिबल सायकल आहे, तर मित्र हो बघा, इथे स्टिर्लिंग, एरिक्सन सायकल, कार्नॉट यापैकी एकही नाही आहे. ठीक आहे. सर्वच्या सर्व रिव्हर्सिबल सायकल आहेत, तर नन ऑफ द अबव. ठीक आहे. नेक्स्ट, टू विच ऑफ द फॉलोइंग द मॅक्सवेल्स थर्मोडायनामिक्स रिलेशन अप्लिकेबल. मॅक्सवेल थर्मोडायनामिक जे रिलेशन्स आहेत ते आपण जे केमिकल सिस्टीम इन इक्विलिब्रियम. ठीक आहे. केमिकल सिस्टम इन इक्विलिब्रियम यांच्याकडे अप्लिकेबल असतात. नंतर फ्रिक्शनलेस हीट इंजिन कॅन बी 100% इफिशियंट इफ इट्स एक्झॉस्ट टेम्परेचर इज. बापरे, फ्रिक्शनलेस इंजिन आहे. ठीक आहे. फ्रिक्शनलेस हीट इंजिन म्हटलं आहे आणि 100% इफिशियंट जर पाहिजे असेल तर त्याचा एक्झॉस्ट टेम्परेचर आपल्याला 0 डिग्री केल्विन लागेल. ठीक आहे. किती, 0 डिग्री केल्विन. त्यानंतर water contained in a beaker can be made to boil by passing steam through it. आपल्याला एका बीकरमध्ये
वॉटर ठेवला आहे, आपल्याला त्याला बॉईल करायचं आहे, पण त्याचं प्रेशर किती असलं पाहिजे, प्रेशर ॲट अ प्रेशर ग्रेटर दॅन ॲटमॉस्फेरिक प्रेशर, त्याचं प्रेशर आपल्याला काय ठेवावं लागेल, ॲटमॉस्फेरिक प्रेशरपेक्षा जास्त ठेवावं लागेल, हाय ठेवावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर मित्र हो, तुमच्यासाठी एक क्वेश्चन आहे. ठीक आहे, याचं उत्तर आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. युनिट ऑफ एंट्रॉपी. ठीक आहे, एंट्रॉपीचं युनिट आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठीक आहे, ऑप्शन तुमच्यासमोर आहे, तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता. त्यानंतर द थर्मोडायनामिक्स प्रायमरली डील्स विथ द चेंज ऑफ स्टेट फ्रॉम. आपण थर्मोडायनामिक्स का शिकतो, कारण आपल्याला काय करायचं असते, लो ग्रेड एनर्जीचं कन्वर्जन काय करायचं असते, हाय ग्रेड एनर्जीमध्ये करायचं असते. बरोबर आहे, लो ग्रेड एनर्जीचं कन्वर्जन हाय ग्रेडमध्ये करायचं असते, आणि लो ग्रेड एनर्जी म्हणजे हीट. ठीक आहे, हीट असते, आणि हाय ग्रेड एनर्जी म्हणजे वर्क असते. ठीक आहे, म्हणजे आपल्याला हीटचं कन्वर्जन जे आहे ते वर्कमध्ये करायचं आहे, ती म्हणजे त्याच्या थर्मोडायनामिक्समध्ये आपण याचा अभ्यास करतो. ठीक आहे. इन इंजिनिअरिंग थर्मोडायनामिक्स द अप्रोच टुवर्ड्स मॅटर इज. आता हा कुठला अप्रोच आहे, ठीक आहे, तर सर्वांना माहिती आहे हा मॅक्रोस्कोपिक आहे. ठीक आहे, मॅक्रोस्कोपिक आहे म्हणून आपण याचा अभ्यास इझिली करू शकतो. त्यानंतर अ सिस्टीम इज अ स्पेसिफिक स्पेस सराउंडेड बाय अ बाउंड्री. ओके, अ थर्मोडायनामिक अनालिसिस इज कन्सर्न विथ. तर सिस्टीम काय, स्पेसिफिक स्पेस सराउंडेड बाय अ बाउंड्री, अ थर्मोडायनामिक अनालिसिस इज कन्सर्न विथ. आता तुम्हालाच माहित आहे एनर्जी अँड मास ट्रान्सफर. ठीक आहे, एनर्जी आणि मास ट्रान्सफर सोबत आपण डील करत असतो नेहमी. इन अ क्लोज सिस्टीम. क्लोज सिस्टीम मध्ये काय होते तुम्हाला माहिती आहे, क्लोज सिस्टीम आहे समजा, एनर्जी ट्रान्सफर फ्रॉम सिस्टीम टू द सराउंडिंग अँड व्हाईस वर्सा. बरोबर आहे, फक्त आपण एनर्जी ट्रान्सफर करू शकतो, किंवा म्हणजे ट्रान्सफर म्हणजे इन किंवा आउट करू शकतो, मास ट्रान्सफर करू शकत नाही. ठीक आहे, क्लोज सिस्टीम मध्ये. तर मित्र हो, नेक्स्ट क्वेश्चन, द कंडिशन फॉर इरिव्हर्सिबल सायक्लिक प्रोसेस. आपल्याला कसा प्रोसेस आता इरिव्हर्सिबल विचारली. ठीक आहे, आणि सेमच क्वेश्चन विचारलाय, फक्त इथं रिव्हर्सिबल. दोन फरक दिसत आहे, रिव्हर्सिबल आणि इरिव्हर्सिबल साठी. ठीक आहे, तर पहिला बघा, इरिव्हर्सिबल साठी डी क्यू बाय टी लेस असला पाहिजे, लेस दॅन 0 असला पाहिजे. ठीक आहे, डी क्यू बाय टी एंट्रोपी लेस दॅन 0 असला पाहिजे, आणि रिव्हर्सिबल साठी बघा काय असला पाहिजे, तो इज इक्वल टू असला पाहिजे. ठीक आहे, डी क्यू बाय टी इज इक्वल टू 0 असला पाहिजे रिव्हर्सिबल साठी. तर मित्र हो, हे झाले आजचे सुपर 30 क्वेश्चन्स, मोस्ट IMP होते.